मिसळ पाव किंवा पावभाजी हे आपण बाहेर हॉटेलमध्ये किंवा रोड साईड गाड्यावर बघा नेहमी आवडीने खातो. हॉटेलमध्ये जशी भेटते ना, ढाब्यावर जशी भेटते ना, अशी एक नंबर पावभाजी ना आज मी घरच्या घरी बनवली. इतकी भारी लागते ना, अगदी तुम्ही बाहेरचं जसं तुम्हाला खाल्ल्यावर फील होतं ना, अगदी तसंच तुम्हाला फील होईल. इतकी छान परफेक्ट हॉटेलसारखी मी पावभाजी एकदम कमी वेळामध्ये, कमी साहित्यात आणि सोप्या पद्धतीने केलेली आहे. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईबर करा. तर मी काही भाज्यांना कट करून घेतल्यात. थोडेसे 2-3 बटाटे, इथं फ्लावर, वाटाणा, शिमला मिरची आणि बीट वापरलं इकडे मी. त्यानंतर हे सगळ्या भाज्यांना आपल्याला कुकरमध्ये शिजून घ्यायच्यात. बटाटे वगैरे सगळे एक सोबत शिजून घ्यायचं. बीट मी टाकले कारण काय होतं, बीटाने ना छानपैकी भाजीला ना रंग येतो, लाल भडक असा मस्त रंग येतो. आता याच्यामध्ये ना थोडं पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं, म्हणजे भाज्या आपल्या फिक्क्या फिक्क्या वाटत नाही. सुरुवातीलाच मी इकडे मीठ टाकून घेते, लागलं तर मग नंतर आपण अजून ॲड करूया. आता आपल्याला याला मस्तपैकी 2-4 शिट्ट्या येऊन द्यायच्या. जितक्या चांगल्या नरम सॉफ्ट भाज्या शिजून घेतात तितकीच भाजी चांगली होती. त्यानंतर मस्त 4 मोठे कांदे आणि 4 मोठे टमाटे, लाल भडक टमाटे घ्यायचे. एकदम छान रंग आलेला लाल रंग पाहिजे, म्हणजे काय होते आणि ग्रेव्ही छान होती आणि दिसायलाही मस्त वाटतं. ह्याचं असं वाटण करून घ्यायचं. 4 मोठे टमाटे आणि 4 मोठे कांदे कट करून घ्यायचे आणि अशी पेस्ट बनायची, वेगवेगळी पेस्ट बनवायची. ते कांद्याची पेस्ट बघू शकता आणि ही टमाट्याची पेस्ट बघू शकता, किती सुंदर आणि छान बारीक झाली. इकडे आपल्या भाज्यासुद्धा आता शिजून झालेल्या आहेत. तर कुकर मी उतरून घेते आणि भाज्या आपण चेक करूया. तर 2-4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि इकडे बघू शकता. आपण हे कुकर जर आता चेक करूया. हे बघा भाज्या बघा किती मस्त, आणि ते बीट टाकल्यामुळं बघा त्या रश्याला ते जे पाणी आहे शिजवलेलं त्याला किती मस्त लाल रंग आला आहे. आता मी एका थाळ्यामध्ये काढून घेतलं आहे, सगळं पाणी शिजवलेलं भाज्याचं काढून घेतलं आहे आणि या सगळ्या भाज्यांना एकदम छान प्रकारे मॅश करा. जितकं चांगलं तुम्ही याला मॅश करताना तितकीच भाजी लवकर पण होते आणि दुसरी गोष्ट खूप चवदार बनते. मग असं खूप मस्त वेळपर्यंत याला चांगलं मॅश करून घ्या. एक थोडा वेळ जातो पण चांगल्या प्रकारे मॅश करून घ्यायच्या भाज्या. अजिबात ह्याचा थोडा पण कण नाही राहायला पाहिजे, म्हणजे भाज्याचा, अख्ख्या भाज्यांचा. तर हे बघा मी एकदम छान प्रकारे याला मॅश करून घेते. बीट वगैरे, शिमला मिरची, वाटाणे, बटाटे सगळं आपण आता हे बघा किती मस्त मॅश करून घेतली. एकदम पेस्ट झाली बघा भाज्यांची. हे अशी झाली की मग भाजी पण लवकर होते आणि खायला पण भारी वाटते. मग एकदम हॉटेलसारखा मग याला एक टेक्स्चर पण येतो आणि खायलासुद्धा मस्त वाटते. तर आपण आता फोडणीला टाकूया. तर एक मोठा टोप इकडे मी वापरले कारण मला भरपूर क्वांटिटीमध्ये करायची 4-5 जणांसाठी. त्यासाठी मी टोपामध्ये तेल तापत ठेवलं आहे. कांद्याची जी प्युरी आपण पेस्ट केली ना ती सुरुवातीला टाकायचं आणि चांगला कांद्याचा रंग एकदम छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचं. मग त्यानंतर आपण इकडे अद्रक लसूणची पेस्ट अंदाजे 2 चमचे टाकायची. तीसुद्धा कांद्यासोबत सुरुवातीला परतून घ्यायची. जोपर्यंत छान कांद्याचा रंग चेंज होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं. आणि मग त्यानंतर ही टमाट्याची प्युरी म्हणजे टमाट्याचं बारीक वाटण टाकून घेऊया. टमाट्यांना जितके होईल तितके लाल असे पिकलेले घ्या, कारण की त्याने रंगसुद्धा छान येतो मग ग्रेव्हीला. हे बघा किती सुंदर असा लाल रंग चढून आला आहे बघा. ह्याला पण आता चांगलं तेल सुटेपर्यंत कांदा टमाट्याची प्युरी, अद्रक लसूणची पेस्ट जी टाकली त्यासोबत परतून घेऊया. इकडे बघा 1-2-3 मिनटातच ह्याला तेल सुटलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे ही कांदा टमाट्याची प्युरी मस्त परतून झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ना बेसिक मसाले टाकायचे. थोडीशी हळद टाकायची. ह्या पद्धतीने तुम्ही पावभाजी करून बघा. कुठल्याही जास्त मसाले न टाकताना एक नंबर भाजी लागते. तर 2-3 चमचे मी इथं लाल तिखट वापरले, तुम्ही कमी जास्त वापरू शकता. त्यानंतर इकडे एक आपल्याला हॉटेलसारखी ना भाजीला फ्लेवर देण्यासाठी ना पावभाजी मसाला म्हणजे प्रत्येक वाण्यावाल्यांकडे भेटतो बघा. पावभाजी मसाला घेऊन यायचा. हा एक मसाला वापरला ना तुम्ही तर तुम्हाला काही दुसरे मसाले टाकायची आवश्यकता लागत नाही. पूर्ण फ्लेवर ना ह्या मसाल्यामध्ये आपल्याला भेटतो पावभाजीचा. तर नक्की तुम्ही तो आणा पावभाजी करता वेळेस. आता मी हा पावभाजी मसाला, लाल तिखट आणि हळद टाकले. अजिबात धना पावडर वगैरे गरम मसाला काहीच टाकायचं नाही. सगळं ते पावभाजी मसाला जो असतो ना त्यामध्ये ॲड असतं. ती चव आपोआप येते मग त्या पावभाजीला. आता थोडंसं ह्याच्यामध्ये मी अमूल बटर टाकते, कारण बटर टाकल्याने सुद्धा तो एक छान फ्लेवर पावभाजीचा जो असतो ना तो याच्यामध्ये बसतो.
आणि जास्त मसाले नाही टाकायचे, म्हणजे धना पावडर, गरम मसाला. काय होतं त्यांनी जो ओरिजिनल पावभाजीच्या ग्रेव्हीचा जो फ्लेवर असतो ना, तो मग थोडासा कमी होतो. डायरेक्ट थोडे मसाले, हळद आणि मीठ किंवा आपला लाल पावडर टाकलं ना बस होते. फक्त पावभाजी मसाला टाका आणि एकदम परफेक्ट असं फ्लेवरची पावभाजी आपल्याला तयार मिळेल. तर ते सगळे मसाले, अमूल बटर वगैरे, पावभाजी मसाला टाकून चांगलं 1-2-3 मिनटं मी परतून घेतलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली ही ग्रेव्ही, मसाला ग्रेव्ही किती छान झाली आहे. बस आता आपण ह्या स्टेजवर ना ही आपले मॅश केलेल्या सगळ्या भाज्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. ह्या भाज्याचं शिजवलेलं पाणी जे उरलेलं असेल तेच पाणी याच्यामध्ये टाकायचं. सुरुवातीला ह्या सगळ्या मॅश केलेल्या भाज्या ह्या ग्रेव्हीमध्ये, ह्या म्हणजे टमाटर प्युरी, कांद्याची प्युरी जी केली ना आपण तयार, त्यामध्ये टाकून घ्यायची. पावभाजीचा मसाल्याचा फ्लेवर प्रत्येक भाजीला अशी कट टू कट त्या पेस्टला एकदम एकजीव होती. हे बघा, मस्त मिक्स करून घ्यायचं. गॅस लो ठेवायचा. 1 मिनटं तरी ह्याला असं मिक्स करून घ्यायचं. नंतर भाज्या शिजवल्यालाच पाणी वापरा इकडे, कारण ह्या पाण्याची एक छान चव बसते. मग जर वाटलं तुम्हाला थोडं अजून पाणी ॲड करायचं, ते सुद्धा टाकू शकता, पण सुरुवातीला हेच शिजवलेलं पाणी टाका. आणि हे बघा, आता मला एवढं पुरेसं आहे, मला वेगळं पाणी टाकायची आवश्यकता नाही, कारण मला पातळ पण काही एवढी बरी नाही वाटत, त्यामुळे असं थिकनेस ठीक आहे. तर मस्त बघा आपली ही पावभाजी किती छान झाली. वरून ना मी अजून पावभाजी मसाला ॲड केला आणि थोडीशी हळद टाकली आहे. तुम्ही म्हणजे कमी जास्त वाटलं तर नंतर असं ॲड पण करू शकता, मीठ वगैरे असं काही कमी वाटलं की टाकू शकता. तर मी हे सगळं टाकून घेतलं थोडं थोडं अजून. आणि आता ह्याला एक उकळी येऊन द्यायची आणि झाली आपली बघा परफेक्ट गरमागरम हॉटेलसारखी पावभाजी घरच्या घरी. किती छान ग्रेव्ही झाली बघा. त्या ग्रेव्हीचा थिकनेस तुम्ही पाहू शकता. एक नंबर वाटतोय का नाही, अजिबात कुठंच भाजी अशी दिसून पण येत नाही, इतकी छान झाली बघा. परफेक्ट ग्रेव्हीदार झाली ही पावभाजी. आणि मी केले आता हे गरमागरम पावभाजीचं प्लेट तयार. वरून अमूल बटर टाकलं आहे, कांदा, कोथिंबीर, लिंबू घ्यायचं, 2-3 पाव जितके पण लागतील तितके बटरमध्ये गरम भाजून घ्यायचे आणि घरच्या घरी याचा आस्वाद घ्या. इतकी भारी बनते ना, तुम्ही बाहेर पावभाजीला खाणं विसरून जाताल, इतकी छान बनते आणि खूप मस्त लागते. कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा.